नमस्कार, मी लतिका। आज महाराष्ट्र रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला मसूरच्या डाळीचा पुलाव बनवून दाखवणार आहे। म्हणजे आपल्या पद्धतीत म्हटलं तर मसाले भात। तुम्ही लय जणांनी रिक्वेस्ट केली होती की मला तुम्ही समोर असे काहीतरी दाखवा बनवून, तर मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे। तर चला आपण बनवूया। भात बनवायसाठी बघा, अख्खा मसूर घेतलेला आहे। हा रात्री भिजत घातला होता आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे। आणि हा बासमती तांदूळ आहे बघा, 2 वाटी आहे। ते मी पाण्यामध्ये एक 10 मिनिटं झाले भिजत घातला, तर ह्याच वाटीच्या प्रमाणे 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत। आता आपण बनवूया। कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया। तर थोडंसं तेल जास्त टाकायचं, 1 ते 1.5 चमचा तेल आहे आणि त्याच्यामध्ये तूप टाकायचे आपल्याला। तर हे मी फ्रीजमध्ये तूप ठेवलं होतं बघा, 1 चमचा तूप आहे आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये 2 तेजपत्ते, 1 तुकडा दालचिनीचा आहे आणि 6 मिरी आहेत बघा। हे 6 मिरी, 1 मसाला विलायची आणि 4 लवंग आहेत त्या। आता हे थोडेसे हलकेशा भाजून घेऊया। भाजून घेतलेले त्या 2 बघा साध्या विलायच्या मी त्याचं फोडून घेतलेले आहेत। जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हा 1 मोठ्या आकाराचा कांदा बघा, मोठा मोठा कापून घेतलेला आहे। तुम्ही जर लांब जरी कापला पातळ तरी चालेल। हा चांगला परतून घेऊया। कांदा बघा असा भाजलेला आहे, तर त्याच्यामध्ये बघा ही लसूण आणि हिरवी मिरची, माझ्याकडे लाल होती, तुम्ही हिरवी मिरची टाका आणि आलं अर्धा इंच, तिखटाप्रमाणे मिरची टाका, कुटून घेतलेलं आहे बघा। हे चांगलं मिरची टाकल्यानंतर बघा हलकंसं परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा 2 चिमूट हिंग पावडर आणि छोटा अर्धा चमचा हळद आहे। आता हे मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये मोठ्या आकाराचं 1 टमाटर बघा बारीक कापून घेतलेलं आहे। थोडंसं मीठ टाकायचं आणि नंतर आपण भात टाकताना मग बाकीचं टाकायचं। तर चवीप्रमाणे मीठ टाका, तुम्ही आत्ताच टाकलं तरी पण चालू शकते। परतून घेऊया थोडंसं। टमाटर बघा सॉफ्ट झालेलं आहे, जास्त पण आपल्याला हे सगळं गळून द्यायचं नाही आहे, अशा पद्धतीचं आपल्याला करायचं आहे। आणि गॅस माझा मीडियम आहे। ह्याच्यामध्ये बघा अर्धा छोटा चमचा तिखटवाली मिरची पावडर आहे, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, कारण आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची पण टाकलेली आहे। आणि हा मसाला आहे बघा, गरम मसाला आहे हा 1 चमचा। तुमच्याकडे जर भाताचा मसाला कोणता पण असेल किंवा मी बिर्याणी मसाला दाखवलेला आहे ते बनवलेला असेल तर तो टाकला तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये हा मसूर टाकायचा, जो मसूर मी हा भिजत घातला होता रात्री आणि सकाळी पूर्णपणे धुवून पाणी निथळून 1 वाटी आहे बघा घेतलेला आहे। तर आपण परतून घेऊया जरा, ह्या तेलामध्येच आपल्याला हा मसूर परतून घ्यायचा आहे चांगला। मसूर बघा चांगला ह्या मसाल्यामध्ये परतून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये जे हे तांदूळ मी भिजत घातले होते 2 ते 3 पाण्याने बघा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, हे टाकून घेऊया। 2 वाटी तांदूळ आहेत, भरून नाही आहेत, सपाट आहेत। आता हे चांगले मिक्स करून घेऊ आपण। परतायचं ह्याच्यामध्ये 1 मिनिटभर तरी चांगलं ह्या मसाल्यामध्ये हे तांदूळ परतून घ्यायचे। तांदूळ टाकल्यानंतर बघा चांगलं परतून घेतलेलं आहे, अजून पण गॅस आपला मिडियमच आहे। आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं, तर 2 वाटे आपण तांदूळ टाकले होते, तर ही सपाट वाटी टाकले होते। 2 3 वाटी बघा मी पाणी टाकलेलं आहे। ह्या वाटीप्रमाणे सपाट वाटी तांदूळ घेतले होते। भाताच्या ह्याच्यावर असतं बघा, तांदळावर असतं की तुम्हाला पाणी ह्याला किती लागेल। मला तर मी हे 3 वाटे टाकलेले आहेत, तर तुमच्याप्रमाणे टाका। जर तांदूळ जुने असले नवीन असले तर कमी पण लागतात, जुने असले तर जास्त लागतात। तर हे भिजत घातल्यामुळे मी ह्याला 3च वाटे पाणी टाकलेलं आहे। आणि आता आपण गॅस बारीक करूया आणि भात होऊन देऊया। भात बघा आपला चांगला उकळलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पहिलं मीठ टाकलं होतं, तर मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया। आता या भाताला काही लय वेळ लागत नाही बघा शिजायला, लगेच शिजून जातो। मिक्स करून घेतलंय चांगलं आणि बारीक गॅसवर बघा आपण हे भात शिजून देऊया। 10 मिनिटं लागतील आपल्याला हा भात शिजायला। 10 ते 15 मिनिटं झालेत बघा, भात ठेवला होता बारीक गॅसवर। चला आपण बघूया भात झालाय का। बघा भात कसा एकदम झालेला आहे, मस्त असा। आणि बघा हे मस्त शिजतात, असं नाही की शिजत नाही बघा, किती गाळ शिजलेले आहेत। आणि आपण तांदूळ भिजत घातल्यामुळे तर बघा लगेच शिजून जातो।
कच्चा राहत नाही. जवळ मी हलवून दाखवते, एकदम सुट्टा सुट्टा होतो आणि बिलकुल पाणी नाही. बारीक गॅसवर जेवढं तुम्ही कराल का नाही, एकदा होस्तवर मीडियम गॅसवर करायचं किंवा फास्ट गॅसवर करा. एकदम मस्त असा झालेला आहे. अशा पद्धतीमध्ये तुम्ही भात करून बघा आणि मला कमेंट करत जा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून मला सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.